या पुरचुंडीने शेक घ्या, भरलेली छाती होईल मोकळी, श्वास घ्यायला अडचण होणार नाही. नमस्कार, आरोग्यदा आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा छातीमध्ये कप साचल्यानंतर आपल्याला काढा किंवा बाजारातील इतर रेडीमेड औषधे घेता येत नाही. लहान मुले, गरोदर माता किंवा मुळवेदीसारखे आजार असणाऱ्यांना अशा प्रकारच्या काढ्यांचा किंवा इतर औषधांचा फार त्रास होतो. अशा वेळेस आपण ही जी पुरचुंडी पाहत आहात तिच्या साह्याने पाठीला, छातीला आणि माथ्यावर फक्त 5 ते 10 मिनिटे तुम्हाला अगदी सोसवेल एवढ्या प्रमाणात शेक घेतला तर कफामुळे भरलेली छाती मोकळी होईल, बंद झालेले नाक मोकळे होईल आणि तुमची ऑक्सिजन लेवल देखील वाढेल. अशी ही पुरचुंडी बनवण्यासाठी कोणकोणत्या घटकांचा आणि किती प्रमाणात वापर करायचा आहे ते आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक बघा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारील बेल नोटिफिकेशनवर देखील क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. भरलेली छाती मोकळी करणारा आजचा हा घरगुती उपाय बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आवश्यक आहे ओवा. ओवा म्हणजेच अजवाईन अगदी प्रत्येकाच्याच स्वयंपाकघरात उपलब्ध असतो. ओवा खाल्ल्याने देखील कप नाहीसा होतो, परंतु लहान मुलांना किंवा गरोदर मातांना ओवा खाणे जमत नाही. याशिवाय मुळव्यात असणाऱ्यांना आणि विशेष करून रक्ती मुळव्यात असणाऱ्यांनी ओवा खाल्ल्याने त्यांना आणखी त्रास होतो. पण मित्रांनो, या ओव्याचा फक्त वासानेच चोंदलेले नाक मोकळे होते आणि काही वेळातच आराम वाटायला लागतो. आपण साधारण 2 चमचे एवढा ओवा हातांनीच चुरगळून घ्यायचा आहे. ओवा अशा प्रकारे चुरगळल्याने ओव्याचा सुगंध आणखी वाढतो. यानंतरचा दुसरा घटक म्हणजे कापूर. बाजारात 2 प्रकारचे कापूर मिळतात, त्यापैकी अशा प्रकारचा आयुर्वेदिक असा भीमसेन कापूर आपण वापरायचा आहे. भीमसेन कापूर देखील सध्या किराणा मालाच्या दुकानात देखील उपलब्ध होतो. या कापराच्या नुसत्या वासानेच ऑक्सिजन लेवल वाढण्यास सुरुवात होते. आपण साधारण एवढासा कापुराचा तुकडा बोटांच्या सहाय्याने चुरगळून यामध्ये टाकायचा आहे आणि आता याची पुरचुंडी बांधून घ्यायची आहे. या पुरचुंडीने शेक कसा आणि कुठे कुठे घ्यायचा ते आपण पाहूयात. यासाठी आपण एक तवा गरम करून घ्यायचा आहे. अगदी थोड्याशा प्रमाणात, म्हणजेच आपल्याला सोसवेल एवढ्याच प्रमाणात हा तवा गरम करून घ्यायचा आहे. आता आपण बनवलेली ही पुरचुंडी त्यावर ठेवून गरम करायची आणि याने आपल्या छातीवर, पाठीवर, माथ्यावर शेक घ्यायचा आहे. लहान मुलांना याने शेक देताना पुरचुंडीचे तापमान त्यांना सोसवेल एवढ्याच प्रमाणामध्ये शेक द्यायचा आहे. असा हा उपाय शक्यतो रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे, यामुळे झोपही चांगली लागते. आणखी काही दिवस हा उपाय केल्याने छातीतील कप पूर्णपणे नाहीसा होतो. धन्यवाद.